व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी। त्यासाठी इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत। तर या आहेत भाज्या। हा आहे बोंबील घेवडा, हे आहेत ओल्या तुरीचे दाणे, हा आहे पापडीची शेंग, गाजर, हे गाजर मी ह्याचे साल काढून याचे बारीक तुकडे केलेले आहेत, ओला वाटाणा, पावटा आणि ओले हरभऱ्याचे हे घाटे जे असतात आपले ते सोलून घेतलेले आहेत मी, हे ओले हरभरे। आता मी तुम्हाला फरक सांगते घेवड्यामध्ये। बऱ्याच लोकांना पापडी आणि घेवड्यामध्ये फरक नसतो माहिती। तर हा आहे घेवडा, हा लांबट घेवडा असतो आणि पापडी जी असते ती चपटी शेंग असते। तर ही जी शेंग आहे चपटी ती पापडी आहे आणि हा जो आहे हा घेवडा आहे। ह्याचे जे दाणे असतात हे लंबगोल असतात आणि ह्याचे जे दाणे असतात ते गोल असतात, चपटे आणि गोल। तर ही शेंगा आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत, हे असे ह्याचं हे काढायचे आहेत शिरा अशा पूर्ण, आणि मग हे खोलून बघायचं, ह्याच्यात किडे पण असतात कधी कधी, हे पहा असे। आणि मग हे आपल्याला असं तोडून घ्यायची आहे पापडी, अशा शिरा काढून घ्यायच्या आहेत त्याच्यात। आणि घेवडा पण आपल्याला तसाच सोलायचा आहे, पहिले शिरा काढून घ्यायचा आहे। जर कवळ्या असतील तर अजिबात शिरा निघत नाही, हे पहा असं खोलून बघायचं, ह्याच्यामध्ये किडे असतात त्यामुळे नक्की खोलून पहा एक एक घेवडा आणि मगच निसा। आता दुसऱ्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये काय काय टाकणार आहेत, तर भिजवलेले शेंगदाणे अर्धी वाटी, हे सर्व दाणे छोटी वाटी भरून आहेत, म्हणजे एक छोटी वाटी भरून आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे कमी जास्त पण करू शकता। तर इथं शेंगदाणे भिजत घातलेत मी, ते अर्धी वाटी शेंगदाणे आहेत। 2 वांगी आहेत जी चिरून पाण्यामध्ये ठेवलेली आहेत काळी पडू नये म्हणून, आणि इथं आहे 1 बटाटा। ही आहे चंदन बटव्याची भाजी जी मी धुवून घेतलेली आहे स्वच्छ, ही मूठभरच आहे। आणि ही आहे चाकवतची भाजी, ही पण मूठभरच आहे, जास्त भाजी घ्यायची नाही ही। पण ह्या भाजीचा भोगीच्या भाजीमध्ये मान असतो म्हणून ह्या नक्की टाकायच्या असतात 2 भाज्या। बरीच लोक मेथी पण टाकतात, पण आमच्याकडे फक्त चंदन बटवा आणि चाकवतची भाजी टाकतात। तर ह्या भाज्या पण आपण घेणार आहोत। आता मी तुम्हाला वाटण सांगते की वाटणाला काय काय लागणार आहे। इथं आहे सुकं खोबरं अर्धी वाटी, 3 छोटे कांदे, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 7-8 लसणाच्या पाकळ्या, खोबरं आणि कांदे आपण भाजून घेणार आहोत ब्राऊन रंगावरती, आणि सफेद तीळ, हे सफेद तीळ पण आपण भाजून थोडेसे वाटणात टाकणार आहोत आणि थोडेसे भाजीमध्ये आपण फोडणीला किंवा वरून भाजीमध्ये टाकले भाजून तरीही छान लागतात। तर हे पण खूप जरुरी इन्ग्रेडियंट आहे संक्रांतीचा, भोगीच्या भाजीचा। संक्रांतीच्या आदल्या दिवशी भाजी केली जाते, आणि वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर। आणि आणखीन एक आहे, मी ही पूर्ण भोगीची थाळी दाखवत आहे त्यामुळे इथे मी मेथीची 1 गड्डी घेतलेली आहे। मेथीची भाजी मी वेगळी करून दाखवणार आहे जी आमच्या घरी बनते भोगीसाठी खास। तर इथे मी धुवून निसून घेतलेली आहे मेथी। तर आता आपण सर्व ह्या भाज्या मी चाळणीमध्ये धुवून निथळून मग घेतलेल्या आहेत। तुम्हीही तशाच प्रकारे तुमच्या आवडीनुसार, तुमच्याकडे बऱ्याच ठिकाणी गावाकडे काही भागांमध्ये उसाचे खांडकं आणि बोरही घेतात, पण आमच्याकडे घेत नाहीत त्यामुळे मी घेतलेलं नाहीये। आता आपण कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहोत भाजीसाठी। हे पहा इथं मी मसाला कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे। आता आपण ह्याचं वाटण करणार आहोत, आलं लसूण खोबरं कांदा, आणि वाटून घेणार आहोत। आणि ह्याच्यामध्ये आपण अर्धे हे भाजलेले तीळ घालणार आहोत। फक्त थोडेसे तीळ आपण भाजीमध्ये टाकायला ठेवायचे आहेत, 1 चम्मचभर, बाकी तीळ आपण ह्याच्यात वाटणात टाकणार आहोत। चला तर मग हे वाटण वाटूया आणि भाजीला फोडणी देऊया। हे पहा इथे पातेल्यामध्ये मी भाजीसाठी भोगीच्या थोडं तेल टाकलेलं आहे। आता आपण थोडीशी जिरे मोहरी टाकूया, आणि चिमूटभर हिंग। जिरी मोहरी आपल्याला तडतडून द्यायची आहे। हे पहा जिरी मोहरी छानपैकी तडतडली आहे आपली। जिरी मोहरी तडतडल्यानंतर आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या सगळ्या भाज्या आपण परतून घेणार आहोत।
आता आपण या भाज्या छानपैकी परतून घेऊया. एक 2 मिनिटं आपण या भाज्या परतून घेऊया. तोपर्यंत मी दाखवते तुम्हाला मी मसाल्यांमध्ये काय काय घेते. इथे मी घेतला आहे अर्धा चमचा हळद, कांदा मसाला 1 चमचा. हा आहे मटण मसाला, याने चव खूप छान येते, त्यामुळे तुम्ही टाका 1 चमचा मटण मसाला. आणि तुमचा घरगुती जो पण मसाला असेल तो 1 चमचा. हे पहा भाज्या परतलेल्या आहेत. आपण आता मसाले परतून घ्यायचे आहेत. मसाले तेलावरती छान परतायचे आहेत. ही भाजी वर्षातून एकदा केली खूप चवदार लागते, छान. नक्की करून पहा. आता हे मसाले परतलेले आहेत. आता आपण हे जे वाटण केलं होतं हे वाटण टाकायचं आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीरचं. वाटणही छान परतून घ्या. आता हे भाज्या आणि वाटण 2 मिनिटं आपण परतून घेऊया. हे पहा भाज्या परतून झालेल्या आहेत. आता आपण पाणी टाकून भाजी शिजवून घ्यायची आहे. आता तुम्हाला ही भाजी कशी हवी आहे, सुक्की हवी आहे, घट्ट हवी आहे, त्यानुसार तुम्ही ह्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी जास्त सुक्की आणि जास्त पातळी नाही करणार आहे. मी थोडीशी ह्याच्यामध्ये थोडासा रस्सा ठेवणार आहे. छान लागतो तो भातासोबत. आणि आपण ही भाकरी सोबत खाणार आहे, ही भोगीची भाजी बाजरीच्या, त्यामुळे थोडासा रस्सा असला पाहिजे भाजीमध्ये. तर आपण आता भाज्या शिजण्यासाठी पाणी टाकूया. 1 तांब्या पाणी टाकलं आहे मी ह्याच्यामध्ये. जर शिजताना पाणी कमी झालं तर नंतर तुम्ही ऍड करू शकता. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. पहा मीठ टाकलंय मी. आता आपण काय करायचं आहे, जे तीळ आपण थोडेसे ठेवले होते ना ते आपण भाजीमध्ये टाकायचे आहेत भाजलेले. मिक्स करून घेऊया. आता ही भाजी पूर्ण आपण सगळ्या भाज्या शिजेपर्यंत शिजवून घेणार आहोत. हे पहा आपली भोगीची भाजी एक साईडला शिजतीये, तोपर्यंत आपण मेथीची भाजी करणार आहोत. इथे मी 1 चमचा तेल घेऊन त्यात हिंग टाकलेला आहे. आपण भोगीची थाळी दाखवत आहोत तर त्याच्यामध्ये मेथीच्या भाजीचा मान असतो. तर इथे मी हिंग टाकलेला आहे चिमूटभर 1 चमच तेलामध्ये. आता आपण लसूण आणि हिरवी मिरची टाकणार आहोत. तुम्हाला जितकी तिखट हवी तेवढी मिरची घ्या. इथं मी 4 मिरच्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत कापून. थोडंसं परतलं लसूण आणि मिरची की आपण मेथी टाकणार. ही भाजी आणखीन बारीक होऊन द्यायची आहे आपल्याला आणि मगच मीठ टाकायचं आहे, नाहीतर खारट होते मेथी. आता आपण याच्यात मीठ टाकूया.
मीठ टाकले भाजीला पाणी सुटतं आणि ते पाणी आटेपर्यंत आपण मेथी शिजवणार आहोत. आता ही मेथी आपण शिजवून घेणार आहोत. आमच्याकडे भोगीची भाजी करतात त्या दिवशी मेथीची भाजी पांढरे तीळ टाकून करायची पद्धत आहे, त्यामुळं मी ही दाखवत आहे, तर तुम्हीही नक्की करून पहा. तेव्हा 2 मिनिटं झाली आहेत आपली भाजी शिजतीये. तर आपण याच्यात थोडेसे पांढरे तीळ टाकणार आहोत. थोडेसे टाकायचे आहेत, 1 चमचभर. नेहमीच्या मेथीच्या भाजीमध्ये जसं आपण शेंगदाण्याचं कूट टाकतो किंवा कांदा वगैरे टाकतो किंवा मुगाची डाळ वगैरे टाकतो, तर तसं न करता भोगीच्या दिवशी जी भाजी बनवतात त्याच्यात पांढरे तीळ टाकतात. आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत मेथीचं आपण शिजवून घेणार आहोत. हे पहा 2 ते 3 मिनिटं झाली आहेत आणि आपल्या मेथीच्या भाजीचं पूर्ण पाणी आटलेलं आहे. तर आता आपण ती काढून घेऊया. आपली भोगीची भाजी शिजती आहे तोपर्यंत मी तुम्हाला बाजरीची भाकर करून दाखवणार आहे, जी आमच्याकडे भोगीला करतात, ज्याच्यावरती तीळ लावलेले असतात पांढरे. इथे मी भांड्यामध्ये बाजरीचं पीठ घेते. जितक्या भाकरी तुम्हाला करायच्या आहेत तेवढं घ्या आणि जर तुम्हाला आवडत असेल तर मीठ टाका, नाही तर मीठ टाकायची गरज नाही ह्याला. आणि हे पीठ मळून घ्या भाकरीसाठी. आणि मेथीच्या भाजीसोबत तर भाकरी खूपच छान लागतात. हे पहा, इथे मी भाकरीचं पीठ मळून उंडा तयार करून घेतलेला आहे. आता आपण ह्याची भाकरी थापणार आहोत. जेव्हा आपण थापतो तेव्हा ह्याला वरतून तीळ लावायचे आहेत पांढरे थोडेसे. हे पहा, इथे मी पोलपट घेतलेला आहे भाकरी थापण्यासाठी. आणि आता आपण भाकरीवरती हे थोडेसे तीळ लावून घ्यायचे आहेत, असे पसरून घ्यायचे आहेत सगळीकडे असं हाताने. आणि आता आपण ह्याची भाकरी थापणार आहोत. तुम्हाला जितकी पातळ जाड भाकरी हवी आहे तशी करा. हे पहा, आपली भाकरी थापून झालेली आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यावर कसे तीळ दिसत आहेत ते. आता ही थापलेली भाकरी आपण तव्यात टाकूया. भाकरी थोडीशी गरम झाली की मग आपण पाणी लावणार आहोत. हे पहा, भाकरी आता थोडीशी गरम झाली आहे, तर आपण ह्याला पाणी लावून घेऊया. असं हातावर पाणी घ्यायचं आहे मग भाकरी लावायचं. आणि हे पाणी लावल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे असं. आणि आता ही भाकर ओली आहे, ही भाकर ओली आहे तोपर्यंतच ह्याच्यावरती आपण पांढरे तीळ टाकून घेणार आहोत. ही मागूनही तीळ लावायची पद्धत आहे भाकरीला, त्यामुळे तीळ ओली असताना टाकून घ्यायची आहे. म्हणजे हे काय होतं, पाण्यामुळे हे चिपकतात तीळ आणि मग नंतरून जेव्हा तुम्ही पलटाल भाकरी तेव्हा हे आणखीन घट्ट होऊन बसतात, भाकरीला निघत नाहीत. आता हे भाकरीचं पाणी सुकलं की आपण भाकरी पलटणार आहोत. तर थोडे 30 सेकंद थांबूया. हे पहा, पाणी सुकलंय भाकरीचं. पहिली सगळीकडून भाकरी सोडवून घ्यायची आहे आणि मगच पलटायची आहे. हे पहा किती छान कलर आलाय आपल्या भाकरीला. खालूनही भाकरी व्यवस्थित भाजून द्यायची 2 ते 3 मिनिटं आणि ब्राऊन झाल्यावरती मग आपण डायरेक्ट गॅसवर भाजणार आहोत. बरेच लोक तव्यातही भाजतात, पण मी गॅसवर भाजते डायरेक्ट, मला तशी आवडते भाकरी.
हे पहा, आता आपण भाकरी बघूया दुसऱ्या बाजूनी ब्राऊन झाली आहे की नाही. नाही झाली अजून मनासारखी ब्राऊन. थोडीशी आपण हिला शिजू देऊया. हे पहा, आपली भाकर आता छानपैकी ही शिजलेली आहे. आता आपण ती डायरेक्ट जाळावरती भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण भाजून घ्यायची आहे सगळीकडून. एक 10-12 सेकंद भाजली की आपण फिरवायची आहे ती भाकर. अशी ही फिरवत राहायची आहे कंटिन्युअस. आणि मग उलटून घ्यायची आहे. हे पहा, उलटून घेतली तुम्ही तर आता दुसऱ्या बाजूनेही आपण भाकरी छानपैकी भाजून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं की भाकरी व्यवस्थित भाजली जाते सगळीकडून. अशी गोल गोल फिरवत राहायची आहे तुम्ही कंटिन्यू, नाहीतर करपून जाईल एखाद्या बाजूनी आणि एखाद्या बाजूनी शिजणार नाही, असं होऊन जाईल. त्यामुळं गोल गोल फिरवायची आहे. पहा किती छान आपली भाकरी फुललेली आहे. बघू शकता तुम्ही. इथे मी तवा मांडते. हे पहा, आपली भाकरी छानपैकी भाजलेली पण आहे आणि फुगलेली पण आहे. छानपैकी तिला पापुद्रा आलेला आहे. तर आता आपण ही भाकरी एका ताटात काढून घेऊया. ही पहा, आपण ताटात भाकरी काढून घेतलेली आहे. आता अशा प्रकारे आपण आणखीन भाकरी बनवून घेऊया. हे पहा, आपली भोगीची भाजी जी आहे ती छानपैकी शिजती आहे. वांग, बटाटा आणि हे जे दाणे आहेत आपण वेगवेगळ्या प्रकारचे घेतलेले ते बघायचं आहे. आपण चेक करून जर शिजले तर मग गॅस बंद करून द्यायचा आहे. मी चेक केलं आहे, थोडीशी कसर आहे, त्यामुळे मी अजून शिजवून देणार आहे ह्यांना. ही पहा, आपली भोगीची भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. छानपैकी शेंगा आणि दाणेही शिजलेले आहेत. गाजर, बटाटा सगळं शिजलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून देऊया. आणि हे पहा, ह्याची असं एवढा रस्सा ठेवलेला आहे मी. तुम्हाला आणखीन घट्ट हवी तर घट्ट करू शकता, आणखीन पातळ हवी पातळ करू शकता. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. तर आता मी तुम्हाला भोगीची थाळी करून दाखवते. प्लेटिंग. ही पहा, आपली भोगीची थाळी तयार आहे. ही आहे आपली मिक्स भोगीची भाजी. ही आहे तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि ही आहे तीळ टाकलेली मेथीची भाजी. आमच्याकडं अशी थाळी बनवतात भोगीच्या दिवशी, जिथे बाजरीच्या भाकरीला तीळ लावतात मागून आणि पुढून. हे पहा, तुम्हाला मी दाखवते. मागूनही लावलेले आहेत आपण. आणि ही भोगीची भाजी मिक्स आणि मेथीमध्येही पांढरे तीळ टाकून ती बनवली जाते. तर हिची पूर्ण रेसिपी आहे आता तुम्ही बघू शकता आणि ही थाळी बनवू शकता. जर माझी रेसिपी आवडली तर तुम्ही माझे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही भोगीची भाजी आणि ही थाळी नक्की बनवून